A very good evening and a warm welcome to all of you from all of us here at Ritwik Foundation for Performing Arts. Ritwik Foundation for Performing Arts is founded by Mr. Praveen Kadle. It is a non-profit organization and is set up to promote awareness about the Indian classical music and performing arts amongst the younger generation. The key objective is to support young talent and discover and present the performers of the future. I am Rashmi Vathare, and I will be your host this evening. Khayal is a music form that encourages spontaneous, melodic, and rhythmic improvisation. Its frameworks of rag, taal, and bandish keep the artist anchored to its tradition while giving them tremendous scope for personal expression. This is our third session with Pandit Satyashil Deshpande ji, who will be elaborating on Khayal music. I now request Rujuta Soman, curator for Ritwik Foundation for Performing Arts, to please come up on stage and felicitate the artists for today. Pandit Satyashil Deshpande ji, Srujan Deshpande ji, and Dhananjay Kharvandikar ji. Thank you, ma'am. Now to talk about the artist, let's have a short intro for everyone. Pandit Satyashil Deshpande is a renowned performer, scholar, author, and guru of Hindustani music. He is a senior disciple of the legendary Kumar Gandharva and has inherited the tradition of music scholarship from his father, Pandit Vaman Rao Deshpande. Through his work with the Samvad Foundation, Mumbai, Satyashil ji has created a unique and important archive of Hindustani music that has over 5,000 hours of important recordings, and this work has given him a uniquely wide perspective on this tradition. The insights he will be sharing with us today have their origins in this work. Satyashil ji is accompanied by his son Srijan Deshpande as vocal support. Srijan is a performer and scholar of Hindustani music and is a disciple of Pandit Satyashil Deshpande ji. Satyashil ji is also accompanied by Dhananjay Kharvandikar on tabla. Dhananjay is a wonderful tabla player who took his initial training from his father, Dr. Devi Prasad Kharvandikar, the Sanskrit scholar and a music virtuoso. Later, he took advanced training under Pandit Vinayak Thorat, a renowned tabla player. Now, moving forward with today's program, let's dive straight into the third session of Khayal Vimarsh, which is an introduction to the aesthetics of different gharanas. Over to you, sir. Namaskar. Gharanancha sandarbhat asa sangala paije ki 101 varsha puri gharani jeva ekmekasun vegli ashi aiku yet tyala karan samparka madhyamacha abhav. Ekmekancha gaana ekmekanna aikayla milat nase. आणि हे घराणेदार लोक सगळे आपापल्या जन्मग्रामापासून बेघर होऊन जेव्हा मुंबई किंवा कलकत्त्याला यांनी आपली घरं बनवली तेव्हा त्यांचा तरुणीक अभ्यास सुकर झाला, संभव झाला. ह्याच्यापेक्षा ह्याचं गाणं वेगळं आहे. हे जर आपापल्याच घरी बसले असते तर ते शक्य नव्हतं. आणि दुसरं असं की ह्या घराण्यांच्या तेव्हा असं एक उसूल असे, त्याच्यात त्याला कारण गुरु लोकांची इन्सिक्युरिटी असेल की दुसरे घराणे का गाना मत सुनो कान खराब हो जाएंगे. त्याच्यामुळे एक वेगवेगळी अशी ती कल्चर्स अस्तित्वात होती. आग्रा घराणं, जयपूर घराणं आणि किराणा घराणं हे प्रमुख, आणि भेंडी बाजार या घराण्यांना मी आज धावती भेट देणार आहे. आणि घराणी म्हणजे काय तर त्याला एक तीन पिढ्यांचं सातत्य असावं लागतं किंवा एक कल्ट फॉलोअर्स असावा लागतो. म्हणजे फाउंडर जर आपण किराणा घराण्याचे अब्दुल करीम का ठरवले तर त्यांची पर्सनल जी
ॲस्थेटिक्स त्यांचं जे होतं ते त्यांच्या शिष्य प्रशिष्यात संक्रमित होतं. तर त्यांचं पर्सनल ॲस्थेटिक्स असं होतं की अगदी हळुवारप्रमाणे आणि विशेषतः सगळे हे जे जिथे जिथे म्हणून सायनस होतो त्या कॅव्हिटीजचा उपयोग करून आवाजाला एक एज आणायचं, म्हणजे पिन पॉइंटेड ब्रश असा आवाजाचा उपयोग करून त्या सुराच्या आत्म्यापर्यंत जाण्याचा त्यांचा मनोधर्म होता. ते त्यांचं ॲस्थेटिक्स होतं. ॲस्थेटिक्स हा शब्द त्या लोकांना माहिती नव्हता, कारण अशोक नारायणांचा जन्म झालेला नव्हता. पण ते त्यांची सौंदर्य मूल्य वगैरे हे असं काही नाही, एक आपली लगन लगी आहे उससे सब लोग गाते थे. तर आता अब्दुल करीम काय साहेबांचं तोडी बघा. ते इथे सात शोधत आहेत, धनी सातचा पिन पॉइंट धनी द. आता कोमल ऋषभची तोडीमधली फ्रिक्वन्सी ही फिक्स नाही आहे. फ्रिक्वन्सी इज ऑलवेज श्रुती इज अँड ऑसिलेशन, एक ते आंदोलन आहे बिटवीन इज सर्टन रेंज. हे गेल्या वेळेला सांगून झालं आहे, ते पुन्हा रिपीट करत नाही. पण रेंज तुमची श्रुती काय लागते हे गंधरावर अवलंबून आहे, ती त्यावेळी एस्टॅब्लिश होते, ती प्रीफिक्स नाही आहे. ते खालून मरून चहूबाजूनी बघतील, अगोदर रे बघून झाला मग गंधारला बघतील, मग सारे गम मग आता सा गम प ग रे ज हा मुलतानीचा मध्यम आहे. सा गम प म ग आणि तर एक तिची गोष्ट सांगतो, म्हणजे पूर्वचं कल्चर ते जिवंत असताना काय व्हायचं. तर माझे वडील तेव्हा बॉम्बे म्युझिक सर्कल, द फर्स्ट म्युझिक सर्कल ऑफ मुंबई, त्याचे सेक्रेटरी होते, फाउंडर होते. आणि त्यांनी अब्दुल करीम घासाबांचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्यावेळेला 100 लोक आले म्हणजे फार असं होतं. आणि घासाबांनी तोडी सुरू केला, रे रे रेवर काम केलं, गंधर्वर काम केलं, तोपर्यंत अर्धा तास होऊन गेला होता. लोक तन्मय होते
काही लोकांचे डोळे पाणवले होते, हृदय भरून आली होती. मग रे ग रे ग पाऊणतास सपातच झाला. गमदन मदरे तयास सा ऋषभ वरचा टच करतात, ते 1.5 तास झाला आणि त्या 2 रुपयाच्या तिकिटामध्ये अ स्नॅक अँड कॉफी वॉज इन्क्लुडेड. सो दॅट केटरर केम आणि तो म्हणायला लागला की आप ये भी इंटरवल कर लो ना, तो मैं वापस जाता हूँ. तर माझे वडील सांगतात की लोक इतके तन्मय झाले होते त्या स्वराज्या याच्यामध्ये, लयकारी आहे काही नाही, की कोणी उठलं नाही, ती कॉफी तशीच पडून राहिली बाहेर. आणि नंतर त्यांना मग ती ओतून द्यावी लागली, मूर्ती ती खराब झाली. आणि वडील चार्टर्ड अकाउंटंट असल्यामुळे त्यांनी ती कंटिंजंट लायबिलिटीमध्ये एक्सपेन्सेस टाकले. आणि ख्याल कसा तुम्हाला जर अगोदरपासनं अबम रे राम राम रे बिराम राम हे शब्द अगोदर माहीत असले तर तुम्हाला ते ऐकू येतील. कारण त्यांचं सौंदर्य मूल्य काय आहे की गंधार की आत्मा को ठेस पोहोचेगी, हे त्यांचं सौंदर्य मूल होत. आता अब मोरे असं जर अब्दुल करीम गायले असते ते त्यांचा यशवंतदेव झाला असता, शब्द प्रधान चा योग्य आग्रह सुगम संगीतात धरणारे. पण इथे त्यांना त्या कठोर व्यंजनांना स्वरामध्ये विरघळून टाकण्याचं त्यांचं सौंदर्य मूल्य आहे. हे सौंदर्य मूल्य अनुभवायला विलक्षण शांतता आणि पेस ऑफ लाईफ तेव्हाचा जसा स्लो होता, आकर्षण नव्हती. वाळकेश्वर रोडवरून ऑपेरा हाऊसमध्ये पर्यंत मी लहानपणी चालत जायचो तर एकही हॉटेल रस्त्यात नव्हतं, म्हणजे किंवा असे काही साईनबोर्ड्स नव्हते बघायला, चित्त विचलित व्हायला काही नव्हतं, शांत जीवन होतं. त्याच्यात हे कलामूल्य जोपासलं गेलं. पण ह्या किरण्याच्या आता थोडं गळून कलामूल्य अब्दुल करीम खासाबांच्या रूपाने महाराष्ट्रात आलं आणि त्यांचे शिष्य प्रमुख म्हणजे सवाई गंधर्व
हे नाट्यसंगीत पण गात होते, नाटकात काम करत होते, त्याच्यामुळे त्यांच्या गाण्यामध्ये किरणा घराण्याच्या गाण्यामध्ये अब्दुल करीमची सवाई गंधर्व प्रणित जी ब्रँच आहे त्याच्यामध्ये एक प्रकारची प्रेडिक्टेबिलिटी आली, त्याच्यामुळे ते लोकप्रिय झालं. ज्या संगीताचं आपण अनुमान करू शकतो, तर्क लावू शकतो, ते बऱ्याच वेळा श्रोत्यांना आपल्या सवयीचं असल्यामुळे आवडतं. वा मला असंच माझ्या डोक्यात आलं होतं. आता बरेच वेळ आजकाल काय झालं आहे, स्क्रीनमुळे, टी व्ही स्क्रीनमुळे शो ऑफ करायची सोय झाली. आमच्याकडे होम थिएटर आहे, स्क्रीन आहे. त्याच्यापूर्वी साऊंड सिस्टीम ही एक क्रेज होती शो ऑफ करायची लोकांची. मग ते साऊंड सिस्टीम जर उत्तम असेल तर काहीतरी त्याच्यावर म्युझिक बसलं पाहिजे ना, नुसतं स्पीकरचा साईज किती वेळ दाखवणार. मग ते संतूर वगैरेची रेकॉर्ड लावली की शिवकुमार शर्मा जे तिथं रंगभवनमध्ये किंवा सवाई गंधर्व पुण्यतिथीमध्ये वाजवतात तीच एल पीच असतं. मग किंवा मग ती एल पी ऐकून कार्यक्रम गेला की हां अरे आपल्याला हे माहिती आहे, असा लोकांना आनंद होतो. याच्या उलट कारण श्रोत्यांची सुद्धा एक श्रोता म्हणून ग्रोथ झाली पाहिजे की नाही. तुम्ही सर वॉल्टर स्कॉट किंवा शेक्सपियर वाचेपर्यंत तुमचं बरंच कचरा कनिष्ठ साहित्य वाचून जाऊन तुमची काहीतरी भूक भागत नाही, तुम्हाला आणखी काहीतरी उच्च स्तरावरचं हवं असतं असं गायकाला जसं वाटत असतं तसं श्रोत्यालाही वाटलं पाहिजे. तर ह्या ब्रँचमध्ये एक प्रकारची प्रेडिक्टेबिलिटी आली आणि ती लोकप्रिय झाली. पण जी किरणा घराण्याची दुसरी ब्रँच म्हणजे अब्दुल करीम खानचे भाऊ होते अब्दुल हक, त्यांनी आणि बहरे वहीद खा जे हिराबाई बडोदेकरांचे गुरु, हिराबाई बडोदेकर ह्या अब्दुल करीम घासाहेबांच्या कन्या, सरस्वतीबाई राणे, सुरेशबाबू माने, पण त्यांच्या काहीतरी कौटुंबिक वैमनस्यामुळे त्यांना वडिलांच्याकडून शिकता आलं नाही. पण जी अब्दुल हक किंवा रोशनारा बेगम किंवा त्या वहीद खानच्याकडे जे शिकले ज्यांचं इन्स्पिरेशन होते, त्या आमिर खाननी त्या तोडीच्या स्वरांची कशी एक व्यामिश्र कॉम्प्लिकेटेड मांडणी केली त्याचा नमुना मी देतो. कारण आता अब्दुल करीमसारखं 1.5 तास ती आलापी करायला मला वेळ नाही, पण मला ती करता येते तशी, ती एक लगन लागणं आहे त्याचं. आता बघा, आणि त्यांनी त्याच्याकरता भैरे वैद्या किंवा ह्या लोकांनी सरगमचा वापर केला आपल्या गाण्यामध्ये आणि त्याच्यातून भेंडी बाजार घरणं जन्माला आलं त्या एका वातावरणात. आज मोरे मन तोपर्यंत किरणा घराण्यामध्ये अशा प्रकारच्या लीडचा अभाव होता. भेंडी बाजार घराण्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्या दर मात्रेवर किंवा मात्रेच्या दोन मात्रांच्या मध्ये अक्षरं पडतात, आघात पडतात, एक प्रकारची नृत्यमयता या गाण्यात आहे. आणि पदलालित्य ज्याला म्हणता येईल, दंडनिम पदलालित्यम, काय समजलं तुला? उपमा कालिदासस्य भारवे अर्थ गौरवम दंडनिम पदलालित्यम मागे समुच्चती त्रयोगुणा. माग या कवीमध्ये सगळे गुण आहेत. तसं मला भेंडी बाजार घराणं म्हटलं की दंडेनीचं पदल आले ते आठवतं. साधा मर ग मरे रि ग मरे रि गरी रे सानी सा आज मोरे मन. मुकडा त्याच पॉइंट पासून पकडते. नीर जाने रे जा जाज मोरे मन गरे नीर नीरे गौरे ग सारे ससंग आज मोरे मरी ग मरी गर मगरे साधा मद गरी रे सनी सज सारे ग मद रि ग मद रे सनी सज मोरे
zare gamada ni mani madri gamada da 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 mani mada gamada re gamada da ma mag gare re zani sa aaj more man la Dare gamada ni mani mari gamada rani ram gareza aja more man. Kiti ladar avardar manli jatat baga. Nare gamada zare gamada ni mani mari gamada dare mag gareza aja more man. Re ga ma ma re ga ma da ma ma ga ga re sa ni sa aaj more man la. Re ga ma da ni re ni ma da re ni re ga ma re ni ma ni ma re ga ma da ma ga re sa ni sa aaj more man re re ni ni da ma da ga ma da. Mara ga ma da ni ma ni ma ri ga ma da da ni re ga re ni da re ga ga re ni da da ni re ga re ni da ma da da ni da ga ma da ni ma ni ma ri ga ma da ma da ma ga ma ga ma ga ri ga ri ga ri sa ni sa ga. La go langarva, ajan more man. La go langarva, ajan more man. La go langarva, ajan more man. Matvaru sajan sundar sundar janval ajamore man lago lagarva gunarangaras adhikas poja matvaru sajan sundar Sarasa nikera samanara
ರಾಗರೂಪ ಆದಯಾಮರ ಸೋತ ಜನವಾ ಜಮೋರೇಮ ಲಾಗೋ ನರ ಗಮ ಜನ ರಗರ ನಿರಮದರ ನಿದ ಗಮ ದನಿ ಮನಿ ರೇ ಗಮ ದಮ ಗರಿ ರೇ ಜನಿ ಸ ಆಜ ಮೋರೆ ಮನ ನಲಾ ಆಜ ಮೋರೆ ಮನಲಾ ಆಜ ಮೋರೆ ಮನಲಾ ಗೋ ಲಂಗರವ भेंडी बाजार याचा अर्थ व्हेजिटेबल मार्केटमध्ये त्याचा काही संबंध नाही. क्रॉफर्ड मार्केट हे मुंबईचं जे प्रसिद्ध मार्केट ते बिहाइंड द बाजार त्याचं भेंडी बाजार असा अपभ्रंश झाला. एका गायकाने भेंडी बाजार करण्याला कॉम्पिटिशन म्हणून आपल्या घरी टोमॅटोची लागवड करायची ठरवली. तर असं काय भाजीपाल्याने घराणं बनत नाही. एक राग विकसित करायचं, एक व्हॅल्यू, एक स्टाईल, एक शैली म्हणजे घराणं होतं. आता या भेंडी बाजार घराण्याच्या याला जे अनुगामित्व लाभलं, पण असा फार मोठा कोणी स्टार कलाकार या घराण्यात झाला नाही. पुण्याला जानोरीकर बुवा होते, रमेश नाटकर्णी होते, पण आमिर खाननी त्या आपल्या याच्यामध्ये वापर केला. आणि वसंतराव देशपांडे ते अमानाली खाजा म्हणजेकडे शिकले होते. आता ते सजलन आहे ना, ही कुमारजींची पटमंजरी आहे. पण वसंतराव ती भेंडी बाजार घराण्याची अंगाने कसे म्हणायचे ते सांगण्यापूर्वी आपण बालधेरचं तोडी दाखवूया. जेव्हा हे अब्दुल करीमचं जे हे होतं, आता इतक्या स्लो लईत त्या स्वराच्या आत बाळबोध स्वराकृतीतून सच्चा सुराचा शोध हे एक सौंदर्य मूल्य असू शकतो. आणि आज ह्या क्षेत्रात इतकं ज्ञान गोळा केल्यावर नुसता सूर शोधण्यामध्ये काहीही कमी पडत नाही. तुम्हाला विद्वत्तेची, बंदिशींची, दहातऱ्याने, समोरिणींची काही गरज नाही. इतकं ते ग्रास्पिंग म्हणजे गायकाकरता आणि श्रोत्यांच्याकरता असं सौंदर्य मूल्य असू शकतं. त्याच वेळेला ग्वाल्हेरमध्ये असं झालं की ग्वाल्हेरमध्ये जसं अब्दुल करीम खासाबांना म्हणजे जाहीर जलसे केलेले अब्दुल करीम हे पहिले गायक म्हणायला लागतील, फैयाज खानचे समकालीन असलेले, की ह्या लोकांची उपजीविका कशामुळे होत होती. तर फैयाज खान हा बऱ्याच ठिकाणी राज्याश्रय वगैरे होता, म्हैसूरला होता, इकडे होता, पण अब्दुल करीमने राज्याश्रय स्वीकारला नाही. त्यांनी केवळ तिकिटं लावून आर्य संगीत मंडळ त्यांनी काढलं आणि जलसे करून जी काय अर्थार्जन होईल त्याच्यात आपली उपजीविका करणे, याच्यामध्ये नाही म्हणलं तरी एक सबकॉन्शियसमध्ये, नेणिवेमध्ये लोकांपर्यंत ते गाणं पोचलं पाहिजे ही एक गायकाची अर्ज होऊन बसते की तुमच्यापर्यंत ते पोचलं पाहिजे. बरं, त्यांना सुराचा शोक त्यांचा होताच त्यांना, पण ग्वाल्हेरला काय झालं की लखनौहून खूप गुणीजन ग्वाल्हेरला पळून आले. वाजिद अली खासाहेबांना, वाजिद अली खासाहेब काय म्हणतो, वाजिद अली खां महाराज शहा, ते स्वतः वाजिद अली शहा ते नृत्य करायचे. आणि त्यांचा ताफा खूप होता त्या काळी चुरस म्हणून. जसं आजकाल लोक सांगतात माझ्याकडे BMW आहे, मर्सिडीज आहे, वोल्वो आत्ता मी बुक केली आहे वगैरे, तसं ते राजे महाराजे लोक आपल्याकडे पैलवान किती आहेत, हत्ती किती आहेत आणि गवई किती आहेत याची चुरस त्यांच्यात असायची. आणि ते स्वतः नृत्य करायचे, त्याच्यामुळे साज संगतकार आले, नर्तक आले, गायक आले, वादक आले, असा जवळजवळ 100 लोकांचा गुणीजन खाना होता लखनौला. तेव्हा ब्रिटिश फौजा आल्या तेव्हा जे बुद्धिबळ शतरंज न खेळणेवाले जो सरदार थे उन्होंने महाराष्ट्र कहा की बादशाह भाग जाइए, तर ते जड होते, जाड होते खूप, आणि त्यांचं जुराब म्हणजे सॉक्स त्यांना घालणारा आणि जूते चढवणारा तोही पळून गेला होता, त्याच्यामुळे त्यांना उभं राहून चालता येईना. तर त्यामुळे हे सगळेजण पळून ग्वाल्हेरला आले आणि त्यांना जयजीराव महाराजांनी आश्रय दिला. आणि जयजीराव महाराजांची अशी तो जमाना असा होता की जिसके घर में चूल्हा जलता नाही आहे उसको 12 बजे घंटी बजते ती चौक में, घंटाघर म्हणतात त्याला, आणि तिथे सगळ्यांना जेवण जे महाराज जेवतात ते मिळायचं. त्याच्यामुळे ह्या गवई लोकांच्यावर माझा सांगण्याचा मुद्दा असा आहे की त्यांना लोकांना खुश करून लोकप्रिय होऊन 4 पैसे मिळवण्याची त्यांना गरज वाटली नाही,
ते एकमेकांना गाणं ऐकवत राहिले. त्याच्यामुळे ते गाणं एका कलात्मक उंचीवर गेले, क्योंकि गवैया जब गवैये को सुनाता है तो बात दुसरी होती है. त्याच्यात म्हणजे उलट तुला मी न कळणारं गातो अशी ती चुरस गाते की तुमको सम. जसं आमच्याकडे एक फार फेमस कॉम्प्लिमेंट आहे गाण्याऱ्यांच्यामध्ये, अलादिया खानच्या तानेजी लोकांनी तारीफ केली, तर अलादिया खान म्हणाले की तुम्ही ग्वाल्हेरच्या मुबारक अलींचं गाणं ऐकलं नाही, जहां उनका गला जाता था वहां हमारी नजर भी नहीं जाती थी. म्हणजे हम सोच भी नहीं सकते थे जहां वहां उनका गला चला जाता था. तर गव्यानं गाणे ऐकवण्यामध्ये सगळे अष्टांगाचे प्रकार ते क्रमबद्ध नाही, क्रमबद्ध हे गांधर्व महाविद्यालयात झालं किंवा नंतर झालं. तर ते तोडीचंच ग्वाल्हेर घराणं कसं सुरू करतं बघा. रे नो नोम तोम नो आलो बी न ऋषभाचा शोध नाही, गंधर्वाचा शोध नाही, सरळ दीड सप्तकाचाच मुकडा आहे. नंदू कळत कॉन्ट्रास्ट कळतोय की नाही? रे बरं, त्याच्यामध्ये माझं एक इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईटमध्ये एक माझी मला याची नोंद करायला पाहिजे की ग्वाल्हेरचं गाणं शिकायला जे गेले हे सगळे महाराष्ट्रातले बिरहमन लोक होते, आणि त्या खासा भादुखांना वगैरे महाराष्ट्रीयन बिरहमन शागिरदो का बहुत शौक था, कारण ते सगळं वहीत लिहून घ्यायचे, व्यवस्थित शिकायचे. खलिफा नसल्यामुळे जास्त त्यांना ज्ञानार्जनाची घर सोडून आलेला माणूस हा जास्त कॉन्सन्ट्रेट करतो. तर हे मूळ हरिदास परंपरेतले होते, म्हणजे बाळकृष्णभाऊ अचलकरंजीकर किंवा परुसकर यांचं कीर्तनकारांचं घराणं होतं. पंडित फॅमिली जे चिंचवडचे देव म्हणून होते, ते पंडित त्यांना म्हणायला लागले हे देव हे कीर्तनकार परंपरा होती. आणि जी हरदासी वळण असतं म्हणजे कसं, हे मुळातलं महाराष्ट्रीयन हरदासी पद्धतीचं वळण आहे, ज्याला ग्वाल्हेरचं कोंदण मिळालं. बोलो मी जसं म्हणजे कसं ग्वाल्हेरी भाग सांगतो, तर यमन जर असेल निरे ग निरे गम ग ग द निरे गम प म ग रे निरे ग ग ग, तर हरदासी पद्धतीत गेल हे हरदासी कीर्तनकाराचं वळण आहे. हमीर जर असेल तर तू म्हणत कसं गेल याला ही आता प्रगल्भ झालेली हरदासी गायकी म्हणजेच ग्वाल्हेर असं एक शोधकार्य होऊ शकत. तर हा तोडीचा ख्यालाचा मुखडा बघा. जुमरा तीर की तेन जा रे
महाराष्ट्रातून गेलेल्या कीर्तनकारांची हरदासी परंपरा पण याच्यात मर्ज झालेली आहे. म्हणजे जसं जर यमन असतं तर निरे ग निरे ग म ग प म ग ग ज असा मॉडर्न यमन त्यांनी गायला तेच तर आजच्या सेशनपुरती तीन घराणी आपण पाहिली, पण आत्ता मला सलामत खा मेरे मेहमान थे त्यांनी एक पंजाबचा मिजाज बरं का. आता ही जी रेकॉर्ड आहे ही अशी वसीबांची रेकॉर्ड आहे. माझं पुस्तक आहे का रे पुस्तक, माझं एक गाणं गुणगान म्हणून पुस्तक निघाले, कोणाला हवं असलं तर काही कॉपीज आहेत याच्याकडे बरं का. तर मी आता बघा ही अशा त्यांनी मुक्कामावर आणून ठेवलं आहे
की जरा राईटला गेलं तर थोडी आहे, जरा लेफ्टला गेलं तर मुलतानी होतो, पग रिज असं केलं तर मुलतानी होतो ना, इतकं जवळ आहे ते ना. कारण हे ग्वाल्हेर घराणं देवधर रातनी जनकर यांच्या जन्मापूर्वीच आहे. ते लोक जास्त रंगून गायचे. तर मला सलामत खानी ती बंदी सांगितली ओरिजिनल, तिथला आशय पण फार चांगला आहे. निम मसलत बुज धोजा, निम मसलत बुज जिया धोजा, निम मसला तबो जिया धोजा, निम मसलत निम मसलत निम मसलत धोजा, निम मसलत बुज जिया धोजा, निम मसलत बुज जिया याला दादूरकंठी म्हणतात, पंजाबचे लोक अशी तान घ्यायचे. मी तुम मैत्रिणींनो, मी तुमचा सल्ला विचारते, तो खूप दिवसांनी येणार आहे, तर मी त्याला मला मनवू देऊ का रुसून बसू? निम मसलत बुज जिया धोजा, तुसी दसो म्हणजे सांगा, तुसी दसो निम मसलत बुज जिया धोजा. आता आपल्याला सुचणार नाही मसलत कशी, थोडी म्हणजे लिबर्टी घेतली आहे, एक सुगम टच आहे. मसलत बुज जिया धोजा, निम मसलत बुज जिया धोजा, निम मसलत बुज जिया धोजा, निम मसलत बुज जिया धोजा, तुझी दसो सैलरिया, निम मसलत बुज जिया धोजा. घणा दिना पिजुरांगण मिलिया, घणा दिना पिजुरांगण मिलिया, घणा दिना पिजुरांगण, घणा दिना पिजुरांगण मिलिया, घणा दिना पिजुरांगण मिलिया, असीमना केरुसा, निम मसलत बुज जिया धोजा, हे डॉक्युमेंटेशन करता हे चाललेलं आहे. म्हणून एक मुद्दा मी सांगतो की जेव्हा संपर्क माध्यमांचा अभाव होता तेव्हा घराण्यांचं एकमेकांपासूनचं वेगळेपण जास्त प्रकर्षाने दिसायचं. अशी तेव्हा म्हण होती की भाई दुसरे घराणं का गाणं मत सुनो, कान खराब हो जाएंगे. पण सर्वच घराण्यांची विद्या ज्यांनी कोळी केली आणि ज्यांनी सर्वच घराण्यांचं एक्सपोजर कुमारजींना दिलं ते देवधर, आणि कुमारजींनीसुद्धा आम्हाला सर्व घराण्यांचं एक्सपोजर दिलं, ते स्वतः सर्वच घराण्यांच्या चिजा त्यांच्या आवडत्या आपल्या पद्धतीने गायचे. म्हणजे इतकं स्वावलंबन नव्हतं त्यांच्यामध्ये की स्वतःच्या चिजा गायच्या, जसं काही गायकांच्यात असतं. चांगल्या बंदीची त्यांना मतलब होता, ती स्वतःचीच असली पाहिजे असा काही त्यांचा आग्रह नव्हता. तर अत्यंत सुरात असणं ही जी अब्दुल करीमचं मी गाऊन दाखवलं तुम्हाला, त्याच्याकरता किराणा घेण्याचा अबमरो रामच गायला पाहिजे याची काही जरूरच नाही आहे. तुम्ही जे काही गाता ते त्या तितकं सुरापर्यंत पोचवू शकता. किंवा देव देव किंवा अखन मोरी लागी, तुम्हाला जयपूरचं जर ते लयतत्व कळलं असेल, ती लिरिक निर्माण करण्याची जयपूरची ताकद जर तुम्हाला कळली असेल, तर तुम्ही कुठलीही चीज गाऊ शकता. उदाहरणार्थ आता बघा, देव धी ना धी धी देव दे हद्दे कसं पडलंय, सा सा
तर हे जर लयतत्व मला कळलं असेल तर मला देव जयपूर घराण्याचं लेबल म्हणून मला देवदेव गायची गरज नाही. चालू दे. तसंच म्हणजे काय काय बंदिशींचा कार्यकाल समाप्त होतो त्याच त्या वेळापुरतं त्यांचं अस्तित्व असतं. आयुष्यभर त्यांना आपण गाण्यात हरकत नाही. आला ती एका जिवंत असते आणि तिने देवदेवच्या पेक्षा आणि काहीतरी नवीनही बांधलं असतं. आणि ही जी बंदिश बांधली गेलेली आहे ते ध्रुपदापासून जे ख्यालात संक्रमण झालं त्यावेळेचे मुळातले साधरे हे ख्याल म्हणून आपल्याकडे आलेले आहेत. आता ही बंदिश मुखडा घेऊन सेमेवर येत नाही आणि हिचं ही आता कालबाह्य झालेली आहे. जेव्हा मला ह्याच लईमध्ये पण तिंतलात ही कुमारजींची रचना आहे. याच्यात मला इतकी जास्त गुंजाईश वाटते लईचे ते विभ्रम दाखवायला. तरी जास्त प्रागतिक बंदिश आहे वाटत की नाही. तर मुद्दा असा निघाला होता. काय मुद्दा होता? जयपूर घराण्याचं मूल्य. बर त्या काळी जयपूर पासून उदयपूर फार लांब होत, आता तसं नाहीये. त्यामुळे मला माझ्या पिढीला जे मी सुगम संगीत ऐकलं म्हणजे ते, कारण काय असं डोळे बंद करून घेतात पण कानांना चॉईस नसतो, ऐकावंच लागतं. त्यामुळे थोडं लालित्य जीवनातलं वाढलेलं आहे. माझ्या वडिलांच्या काळात त्यांना जेवढं सुगम संगीत ऐकता आलं त्याच्यापेक्षा जास्त कुमारजींना ऐकता आलं आणि त्यांच्यापेक्षा जास्त माझ्यावर आलं. त्याच्यामुळे मला अभिव्यक्त करायला मी रचना केली. जयपूरचीच मूल्य आहेत त्याच्यामध्ये. आणि जाणे अकला सब मध्ये मुखडा घेऊन समोर येता येत नाही ही मला थोडीशी कालबाह्यता वाटली. कारण मग काय होतं, मग आयडिया काय मुखड्यावर येण्याची? असं मुकडा करून घ्यायचा. पण दुसऱ्याचं घर आपण जाऊन त्याचं इंटेरियर आपण काय चेंज करायचं? त्याच्यापेक्षा स्वतःचं घर बांधावं एवढी जर इंटेरियरची खुजली असेल.
कुमारजींनाही वाईट सवय होती. आमच्या घरी आले की ते वामनराजांची खोली अगोदर जशी असायला पाहिजे तशी करायची आणि मग सेटल व्हायची, मग होळडोल उघडायचा त्यांचा. तर जपताल ना तेन ना दौरा हा कुठे पडतो बघा. जपतालामध्ये खालीच्या आधीपासून उठणाऱ्या बंदीची फार कमी आहेत, बहुतेक समेपासूनच उठतात. सुरांना मी कुमारजींकडून ऐकलेला मांड किंवा विशेषतः युगन युगन हम योगी हे माझ्या सबकॉन्शियस मधून या बंदिशीत आलेलं आहे. बरं, मला कधीच विशारद अलंकार वगैरे व्हायचं नव्हतं, त्यामुळे त्या परीक्षकांच्या मते रागरूप शुद्ध ठेवण्याची मला गरज नव्हती. माझा प्रवाह मी चालू ठेवला. बहुरूप बहुरूप मन बहु
एक मी राशीद खानची हे ऐकली नंद मधली बंदिश, मग ते कळलं की ती रात्रीनंकरांची बंदिश आहे. म्हणजे काय पायल मोरी पायल मोरी बाजे. आता नंद मध्ये रात्रीनंकरांनी बांधली असली तरी ही काय नंद मध्ये सम ठेवायची जागा नाहीये रे असं मला वाटलं. मोरी बाजे झन पायल मोरी बाजे जनन जनन कार्य पुढे बाजे जनन बोलले मी तुला माहितीये का पायल मोरी बाजे जनन बाजे नन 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 पायल मोरी बाजे जनन आत डर पा बरोबर पायल मोरी बाजे म्हटलं काहीतरी गंमत आहे याच्यात म्हणून मी त्याच्यावरून ती सुधरवली. जन न न न न न अशी सुरुवात केली धिन धिंदा जन न न न न न jana na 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 Payal mori baaj, ja na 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 na. Payal mori baaj, ja na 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 na. Payal mori baaj, ja na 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 na. Payal mori baaj, ja na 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 na. Payal mori baaj, ja na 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 na. Payal mori baaj, ja na. पास कैसे या तुम रे सजन पायल मोरी बाज जन न न न न पास कैसे या तुम रे पायल मोरी बाज जन न न न न पास कैसे या तुम रे सजन पायल बरसत में बिजली डरावे ही
नंदची जागा केसरपंच्या रेकॉर्ड मध्ये आहे, माझी नाही आहे. बरसत में बिजली डरावे, बरसत में बिजली डरावे. बिजली डरावे बार सत में, बिजली डरावे बार सत में, बार सत में बिजली डरावे. चलत बार सत में बिजली डरावे, चलत चलता बबन सनन नन नन जिया जराव बिरा की अगन पाय मोरी बाजे जरा पाय मोरी बाजे नन पाय मोरी बाजे नन पास गजया तुम्हारे सजन पास कैसे आऊं तुम्हारे सजन पायल मोरी बाजी जन पास कैसे आऊं तुम्हारे सजन पायल मोरी बाजी बरसत में बिजली चलता पवन सनन चलता पवन सनन जिया जराव विरह की अगन पाय मोरी बाग जन जनन जनन खेळण्यात आपला थोडा आग्रा करण्यात चंचू प्रवेश झाला आहे. तर आग्रा करण्याचे एक दोन तीन माझ्या आवडते बंदिश ऐकून आजचं सेशन संपवतो. तर ह्याला सांगू आहे पण अभिजार ये इकडे आता धूम आग्रा घराणा वा या सा नि सा रे मारे निशा अत धूम थाम आए, अत धूम थाम आए, अत धूम थाम आए, बलो अप्रतिम
आता मला इतकं टेन्शन यायचं लहानपणी पूर्वाहाराक शिकताना, त्याच्यामध्ये पुर्या, पूर्वी आणि गौरी आहे, म्हणजे या तिघांची रूपं लक्षात ठेवून ते फार असं कधी रिलॅक्स वाटायचं नाही. तर मला खादिम हुसेन एकदा म्हणाले की हम ये कुछ मानता नाही, हम ऐसे गाते, हम दिमाग में ये सब रखते नाही आहे. म्हणून त्यांची जी दृढचीज मला जी आवडते त्याच्यावरून मी हा ख्याल बनवला. आणि एक गोष्ट सांगतो, असं आहे की मी म्हणतो ते बरोबर असं काही माझं म्हणणं नाही, पण माझ्या गायन पुराव्यासाठी आकलन आहेत आणि कडले साहेबांच्या याच्यावरती हे सगळं रेकॉर्ड व्हावं. ते मी जो किराणा घराण्याचा पुर्या ऐकला लहानपणापासून, अतिशय सुंदर ऐकला मी त्याच्यामध्ये आणि मग रे रे द रे द म्हणजे खाली चाललंय तेच वर चाललंय, मध्ये काहीच नाही. तर ते चलन मला फैयाज खानच्या रेकॉर्डची कुमारजींनी प्रथम ऐकवली, त्याच्यात ते चलन सापडलं. मग ग रे आई बिया झांग रंग रलिया कर आई बिया रंग रलिया कर आई बिया रंग कर आई बिया रंग बिया रंग पिया रंग रलिया कर आई बिया रंग रंग रलिया वारी जात बना गट की घाट में तो कर आई बिया रंग रंग एक तो गरम एहसास नरद को एक तो गरम एहसास नरद को दूजे दरन सदनीन प्रेम पिया की बाट मतो कर आई. त्याच्यामध्ये काय स्वर संगती मिळते, निरानी मद गमग निरेस हे चलन मिळत, निरानी मिरसा निरेसा. म्हणून मी दोन रचना मला आता आठवतात की कुमारजी असं म्हणायचे की मुळातला पुर्या हा चढ्या कोमल देवताचा आहे, हे परिष्कृत रूप आहे शुद्ध दैवत आणून. म्हणून ते पुर्या तसा गायचे नाहीत, तो पुर्या गायचे नाहीत कधी. म्हणजे त्यांची बंद संजानी जाऊनी जाऊ ये कर ये सूर तेरो आज मेरो मन मोले संजानी जा. मला जर कोणी कुमारजींच्या 10 उत्तम बंदिशी निवडायला सांगितलं तरी ही एक मी ठेवेन. म्हणजे बंदिश ती कधीतरी 8.9 दशांश मात्रेपासून उठली की चांगली असते असं काही नाही, हे इतकं टचिंग आहे. तर हा मी पुऱ्या समजतो. गदा गम गनी रे ही माझी पुर्याची कन्सेप्ट आहे. म्हणून मी पूर्वा ऐकवण्याअगोदर माझी एक पुर्या धनश्रुती रचना दाखवतो. ती अशाकरता बनली आहे की ज्यांना तालीम मिळालेली आहे पुर्या धनश्रुतीची. बऱ्याच लोकांची आजकाल अशी समजूत असते की बरेच राग हे नुसती प्रेरणा घेऊन गाता येतात,
पण प्रेरणा घेणं इतकं सोपं आहे की ईमेल उघडणं इतकं पण झंझट नाही त्याच्यात. ठरवलं की घेतली. मला मला ऐकायला माझ्या बंदिशीचे शब्द फार आवडले, तुटे जब सपन जाना तब थे सपन. कारण स्वप्न तुटल्यावरच कळतं ना ते स्वप्न होतं का. ड्रीम इज ऑन लाईव्ह असं काय मनपटलावर कॅप्शन येत नाही ना, स्वप्न पडत असताना ड्रीम इज ऑन. तर तू म्हटलं एवढे चांगले शब्द तुम्ही कसे लिहिले, तर मी माझं माझ्या बापाचं काय जातं, मी म्हटलं मी कालिदासापासून प्रेरणा घेतली का, त्याच्याकरता काहीच करावं लागत नाही. तसं ज्यांना पुऱ्या धनश्रीची तालीम आहे त्यांना माहिती की त्याचे शेवट निरगाम इथे होतो हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. म्हणून कुमारजींचं ख्याल ऐकलं तर निरेगम पण एंड होतो. तर मग मी अशी एक रचना झाली की निरेगम पण एंड करायचे, निरेगम पण सुरू करूया आणि पुऱ्या धनश्री असं जर आपण नाव देतोय हां, तर मग हा कोमल देवताचा पुऱ्या घ्यावा ना त्याच्यात. म्हणजे रागाचा प्लुरल एक्झिस्टन्स मी मानतो तो अशा करता की हा धीर गंभीर हे पुऱ्या धनश्रीचं रूप मला अतिशय आवडतं. ते मी काही आउट ऑफ डेट ठरवत नाही आहे पण पॅरलल चलता पवन हा पुरी आला ना, हा एक पॅरल एक्झिस्टन्स आहे. चलता पवन जाब मंद मंद तब सियरहु ठद तब आंग चलत. एवढं गालबोट लागलं तर गौरी होत नाही. पुऱ्या धनश्री काय इतका लेचा पेचा आहे का. तात्रक धन धन दा चल तपवन जा चल तपवन जा सिंहरु
मला नसीर अहमद माहिती आहे का नाव ऐकलं, नसीर अहमद एक फार तयार करणारे होते दिल्ली घराण्याचे. त्यांनी मला एक खरं रूप सांगितलं दिल्ली घराण्याची बंदिश आहे कुठली रे. हां कसं आहे बघा, खरं ते ह्याच गोष्टी नष्ट होत आहेत म्हणून माझं हे रेकॉर्डिंग करत असतील. बघा, बीत गए जुगवा पियर वा पियर वा, बीत गए जुगवा पियर वा, तुम्हारे मिलन गी आस लगी. असं कोण करतं बंदिश आता? तो इकबाल खान हमारे दोस्त थे, वो भी तुम्हें कैसे पता? मैंने कहा आपने एक बार ऐसे गाया था. असं मग सही बात आहे म्हणाले. बीत गए जुगवा तुम्हारे मिलन गी आस लगी. चांद पिया मोरा घी, मोरा रीर बंदामो चांद पिया मोरा रीर बंदामो सब दरज दिखावो नननी रबहे ये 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 नननी रबहे ये ये तुम रे में लगे आज लगे ये ये बीत गए झारू
देवीचे रूप मला झुजलं हा ख्याल. आणि त्या काळची अग्रघराण्याच्या बंदिशीचे शब्द वापरलेले त्याचे तेच मी वापरले. मला काही त्याच्यात जुईच्या टपोऱ्या कळीवर पडलेल्या दवबिंदूच काव्य इथे रचावं असं वाटलं नाही, क्योंकि अग्रघराण्याने की खुशबू चली जाती. म्हणजे खादिम हुसेन आणि नंतर बबनराव हळदणकर यांच्या बंदिशींमध्ये त्या रागात न गाताना नुसत्या वाचल्या तरी आर्या गणवृत्त, मात्रा गणवृत्त, छंद यमक याची आठवण येते. ते असलंच पाहिजे असं नाही, पण एक ती फार दाद द्यावी अशी क्वालिटी आहे. उदाहरणार्थ बघा, ये कार्य आया न न न बरग नार अत आई सुवाकारी बाग कैसे मैं जाऊ आली पिया के घर, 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 डगर काय छान पडले. कज मैं जाऊ आज आली पिया के घर, कैसे मैं जाऊ आली पिया के घर, कैसे मैं जाऊ साज भई नजर नाई मुए आवत
डर लागे मोय अगली गबन को डर लागे मोय अगली गबन को डर लागे मोय अगली गबन को जाऊंगी मैं जब आवे कर फकर कैसे मैं जाऊं आरी पिया के घर आरी पिया घर आरी पिया के घर हम भैया थैंक यू सत्यशील जी धनंजय जी एंड सृजन जी And also, I thank Abhisar for a special performance today. Thank you, everyone. Good evening and namaskar.